मुलांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये आपण गेल्या व्हिडिओ मध्ये नाम पाहिलं, आजच्या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत सर्वनाम। तर सर्वनाम म्हणजे काय हे इंग्लिश व्याकरणाच्या वेळी सुद्धा तुम्हाला सांगितले, मी परत परत म्हणत मॅडम पुन्हा इंग्लिश व्याकरणाकडे जातात, कारण तुम्हाला परत परत मी सांगणार आहे की सगळ्या तिन्ही भाषांच्या व्याकरणाची जर एकत्रित सांगड तुम्ही घातली तर तुम्हाला व्याकरण चांगल्या पद्धतीनं समजेल। तर सर्वनाम कशाला म्हणायचं? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात। मग नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे काय? तर हा राम आहे, हा राम आहे असं आपण म्हणतो, बरोबर। तो फार हुशार आहे। कोण तो? तो कोण? राम। हे आपल्याला कळतं, कुणावरून कळतं? तो वरून। तो कुणाबद्दल वापरला? राम बद्दल वापरला। म्हणून या तोला काय म्हणतात? सर्वनाम असे म्हणतात। राम हे नाम, त्या नामाबद्दल वापरलेला शब्द कोणता आहे? तो। की ज्या तो मुळे आपल्याला कुणाचा अर्थबोध होतो? रामाचा, बरोबर। तो मुळे आपल्याला काही वेगळा तो दिसत नाही। ही दोन वाक्य जेव्हा वाचतो आपण तेव्हा या तो मुळे आपल्याला निश्चितपणे राम या नामाचा अर्थबोध होतो, बरोबर। हा राम आहे, तो फार हुशार आहे, म्हटलं की राम हुशार आहे एवढं आपल्याला ध्यानात येतं। अशा पद्धतीनं नामांऐवजी जे शब्द वापरले जातात त्यांना सर्वनाम असे म्हणतात। मग ही सर्वनाम मराठी भाषेमध्ये कोणती आहेत ती आपण पाहूया, कोणती सर्वनाम आहेत आणि त्यांचे प्रकार सुद्धा आपल्याला पाहायचे आहेत। आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ते प्रकार सुद्धा दिलेले आहेत। पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम। कोणता आहे पहिला प्रकार आहे सर्वनामाचा? पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, पुरुषवाचक सर्वनाम। प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष आणि तृतीय पुरुष, त्यामध्ये प्रथम पुरुष, प्रथम पुरुष म्हणजे आपण स्वतःला म्हणतो प्रथम, पहिलं महत्व कुणाला देतो? स्वतःला, म्हणून त्याला प्रथम पुरुष म्हणतात। ती सर्वनाम कोणती आहेत? मी आणि आम्ही, म्हणजे ते शब्द कोणते सर्वनामाचे? मी आणि आम्ही, प्रथम पुरुष, कळलं। द्वितीय पुरुष, द्वितीय पुरुष, तू तुम्ही, तू तुम्ही। आणि तृतीय पुरुष काय? तृतीय पुरुष म्हणजे तिसरा, तृतीय पुरुष आपण तिसऱ्याला म्हणतो। तू तुम्ही कुणाला म्हणतो? जे आपल्या समोर आहेत, बरोबर। म्हणजे दुसरं महत्व आपण कुणाला देतो? समोरच्याला। आणि तृतीय पुरुष म्हणजे जे दूर आहेत त्यांना काय म्हणायचं? तृतीय पुरुष। तृतीय पुरुषी कोणते शब्द आहेत? तर तो, ती, ते। तो पुल्लिंगीसाठी, ती स्त्रीलिंगीसाठी, ते नपुसकलिंगीसाठी। आणि याचं अनेकवचन ते होतं, परंतु मराठीमध्ये ते वापरतात, त्या वापरतात आणि ती वापरतात। आता पा, असं तक्ता मी इंग्रजीत सुद्धा केला होता। हे आहे एकवचन, एकवचन। स्वतःबद्दल बोलायचं असेल तर मी, सगळे असेल तर काय म्हणतो? आम्ही। हे आहे अनेकवचन, एकवचन आणि अनेकवचन, समजलं। मग ही आहेत पुरुषवाचक सर्वनाम, म्हणजे ही एकतर स्वतःबद्दल बोलतात, समोरच्याबद्दल बोलण्याकरता वापरली जातात, किंवा जो समोर नाही, स्वतःही नाही, तिसऱ्याबद्दल बोलायचे तेव्हा आपण तो ती ते वापरतो। येते लक्षात? सोपं आहे हे, फक्त हे शब्द तुम्हाला म्हणजे शब्द माहिती आहेत, फक्त ते काय म्हणून आहेत एवढंच आपल्याला शिकायचं। यांना म्हणतात पुरुषवाचक सर्वनाम। कोणती? मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, ती, कळलं? आलं लक्षात? हा सर्वनामाचा पहिला प्रकार पुरुषवाचक सर्वनाम। त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो म्हणजे दर्शक सर्वनाम। दाखवण्याकरता वापरतात, हे वस्तू दाखवण्याकरता, नाम दाखवण्याकरता, त्याला म्हणतात दर्शक सर्वनाम। एखादं नाम दाखवण्याकरता या सर्वनामाचा उपयोग केला जातो। म्हणजे कसा दाखवण्याकरता? म्हणजे कसा? तर हे माझे घर आहे असं आपण दाखवतो,
हे माझे घर आहे. किंवा जवळ भाऊ असेल तुमच्या जवळ तर तुम्ही सांगता की हा माझा भाऊ आहे. जवळ घर असेल तर हे माझे घर आहे, हा माझा भाऊ आहे, ही माझी बहीण आहे किंवा ही माझी वही आहे. येते लक्षात. पुस्तक असेल तर हे माझे पुस्तक आहे. अशा पद्धतीनं दाखवण्याकरता, वस्तू दाखवण्याकरता जे शब्द वापरतात त्यांना म्हणतात दर्शक सर्वनाम. दूर असेल, लांबून तुम्ही दाखवताय एखाद्या मित्राला ती माझी शाळा आहे, ती दुरून दाखवतो तेव्हा ती माझी शाळा आहे. समजलं? दूर असेल तर तो ती ते, जवळ असेल तर हा ही हे. मग दर्शक सर्वनाम कोणते आहेत? हा ही हे या अनेकवचन. काय? हा ही हे या. आणि दूर असेल तर तो ती ते त्या. हे दूरच्यांसाठी वापरलं जात. तो ती ते त्या यांना म्हणतात दर्शक सर्वनाम. कशासाठी वापरतात? तर वस्तू दाखवण्यासाठी. पुढे आहे संबंधी सर्वनाम. संबंध दाखवायचं काम करतो. वाक्यातील नामांचा किंवा सर्वनामांचा संबंध दाखवण्याचं काम हे सर्वनाम करतं. याला म्हणतात संबंधी सर्वनाम. कोणते आहेत संबंधी सर्वनाम? जो, जी, जे, जा, जी. काय? जो, जी, जे, जा. परत जी. जो, जी, जे, जा. काय? जो, जी, जे, जा. हा जी एकवचनी पण वापरला जातो आणि अनेकवचनी पण वापरला जातो. मग हे संबंधी सर्वनाम कसं वापरलं जातात? वापरलं जातं तर वाक्य असं येतं का, जे चकापते ते सोने नसते. जे चकापते ते सोने नसते. जे चकापते ते सोने नसते. मग इथं जे हा शब्द आला. हा जे काय आहे? संबंधी सर्वनाम. याच्या जोडीला ते आले दाखवायला. ते कशाला आले? दाखवायला. जो जे किंवा जो बरोबर ते येतच, हे दर्शक सर्वनाम येतच. जे चकापते ते सोने नसते. समजलं? आता पुढचं आणखी एक वाक्य घ्या. जो अभ्यास करील, जो अभ्यास करील तो पास होईल. जो अभ्यास करील तो पास होईल. इथे कोणता आहे संबंधी सर्वनाम? जो. अशा पद्धतीनं संबंधी सर्वनाम वाक्यामध्ये वापरल्या जात किंवा वाक्यामध्ये येत. त्यानंतर पुढे आहे प्रश्नार्थक सर्वनाम. पुढचा प्रकार आहे, हे सगळं पीडीएफ तुम्हाला देणार आहे, पाठवणार आहे व्हॉट्सअप वरती. हा, प्रश्नार्थक सर्वनाम. आता प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे प्रश्नार्थक जे शब्द आहेत तर त्या सगळ्या शब्दांना काय म्हणतात? प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. तर ती प्रश्नार्थक सर्वनाम मराठीमध्ये आहेत कोण आणि काय. आता तुम्ही म्हणाल दोनच कसे काय? कारण या दोघांपासूनच सगळे बनतात. कोण आणि काय या दोघांपासून इतर सगळे प्रश्नार्थक शब्द बनतात. म्हणून कोण आणि काय ही मराठीतली दोन प्रश्नार्थक सर्वनाम आहे. प्रश्न विचारण्यासाठी या सर्वनामांचा उपयोग केला जातो. त्यानंतर आत्मवाचक सर्वनाम. पुढे काय? आत्मवाचक सर्वनाम. आता याचा उपयोग कसा होतो पा? कोण रे तू असा आपण प्रश्न विचारतो. समजलं? इथे कोण हा काय झाला? प्रश्नार्थक सर्वनाम. तुला काय हवे? तुला काय हवे? इथे काय हे काय झालं? प्रश्नार्थक सर्वनाम. येते लक्षात. याचबरोबर कोण आणि काय हे शब्द सामान्य सर्वनाम म्हणून सुद्धा वापरले जातात. आता यांना म्हणजे साधा सर्वसाधारण वाक्यात सुद्धा कोण आणि काय हे शब्द वापरले जातात. त्याचं उदाहरण सांगते मी, ध्या लक्षात येते का पहा तुमच्या. काय? तिकडे कोण आहे मला माहीत नाही.
तिकडे कोण आहे मला माहित नाही, मला माहित नाही। इथे कोण हा शब्द जो आहे तो प्रश्न विचारण्यासाठी आलेला नाही, तर हा सरळ वाक्यामध्ये आलेला हा शब्द आहे। इथे याला म्हणतात सामान्य सर्वनाम। आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये हा प्रकार दिलेला नाही, तरी सुद्धा मी तुम्हाला सांगते इथे कोण हा शब्द जरी आला असला तरी तो इथे प्रश्नार्थक सर्वनाम नाही, तर इथे त्याला काय म्हणतात सामान्य सर्वनाम असे म्हणतात। किंवा आपण एक वाक्य म्हणतो पा, एखाद्या पाहुणे आले घरी आणि विचारलं त्यांनी श्रीखंड कुठं मिळेल, तर तुम्ही सांगता की आमचे कोपऱ्यावर एक दुकान आहे। मग तुम्ही म्हणता काय त्या दुकानात काय वाटेल ते मिळते, काय वाटेल ते मिळते। इथे काय हा जो शब्द आहे हा प्रश्न विचारण्यासाठी आलेला नाही, काय हा शब्द प्रश्न विचारण्यासाठी आलेला नाही, इथे तो काय आहे सामान्य सर्वनाम। समजलं? म्हणजे हा एक प्रकार सांगितला मी तुम्हाला सामान्य सर्वनाम, प्रश्नार्थक सर्वनामातच तो आहे। पुढे पुढचा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम। काय? आत्मवाचक सर्वनाम। मराठी भाषेमध्ये आपण आणि स्वतः हे दोन शब्द, आपण आणि स्वतः हे दोन शब्द आत्मवाचक सर्वनाम म्हणून वापरले जातात। काय म्हणून वापरले जातात? आत्मवाचक सर्वनाम म्हणून हे दोन शब्द वापरले जातात। कसे पा, आपण आणि स्वतः, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या मुख्याध्यापक एखाद्या पालकाला म्हणतात की मी तुम्हाला बोलावलं पण आपण आला नाही, तिथे आपण हा शब्द पुरुषवाचक सर्वनाम नाही, तर तिथे तो काय आहे आत्मवाचक सर्वनाम। स्वतः तर तुमच्या लक्षात येईल काय मी स्वतः तुला मदत केली, तिथे तो काय आहे आत्मवाचक सर्वनाम म्हणून स्वतः हा शब्द आपण मराठी भाषेमध्ये वापरतो। तर असे आपण सर्वनाम म्हणजे काय आणि सर्वनामाचे वेगवेगळे प्रकार पाहिलेले आहेत। तर परत एकदा आपण यांची थोडक्यात उजळणी करूया। सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी वापरला जाणारा शब्द, त्याला म्हणतात सर्वनाम। सर्वनामाचे प्रकार, पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम। पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम शब्द लिहित नाही मी, पुरुषवाचक। कोणते आहेत पुरुषवाचक सर्वनाम? मी, आम्ही, तू, तुम्ही आणि तो, ती, तो, ती, ते, ते, त्या, ती, तो, ती, ते, त्या, ती, हे आहेत पुरुषवाचक सर्वनाम। दुसरा प्रकार पाहिला दर्शक सर्वनाम। दाखवण्यासाठी ही सर्वनाम वापरतात, दर्शक सर्वनाम। कोणते दर्शक सर्वनाम? हा, ही, हे, ह्या आणि तो, ती, ते, त्या, तो, ती, ते, त्या, ही आहेत दर्शक सर्वनाम। त्यानंतर तिसरा पाहिला आपण संबंधी सर्वनाम। संबंधी सर्वनाम ही कोणती आहेत? जो, जी, जे, ज्या, जी परत अनेक वचन जी वापरतात, हा समजलं। आणि त्यानंतर चौथा प्रकार प्रश्नार्थक सर्वनाम। कोणता आहे? प्रश्नार्थक सर्वनाम। कोणती आहेत प्रश्नार्थक सर्वनाम? कोण आणि काय, आणि हे शब्द जर सरळ वाक्यात आलं तर त्यांना काय म्हणतात? सामान्य सर्वनाम असे म्हणतात। आणि पाचवा प्रकार पाहिला आपण आत्मवाचक सर्वनाम। आत्मवाचक सर्वनाम आणि ती आत्मवाचक सर्वनाम कोणती आहेत? आपण आणि स्वतः। आपण आणि
स्वतः या आहेत आत्मवाचक सर्वनाम. या ठिकाणी सर्वनाम हा भाग आपला संपलेला आहे. यानंतर पुढची जात आहे ती म्हणजे विशेषण. पुढची जात कोणती आहे? विशेषण. आता विशेषण कशाला म्हणायचं, विशेषण कशाला म्हणायचं आणि त्याचे प्रकार आहेत तेवढा भाग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल अधिक किंवा विशेष माहिती सांगणारा शब्द त्याला म्हणायचं विशेषण. अधिकची माहिती काय होतं माहिती का मुलांना, की एखाद्या नामाबद्दल आपण माहिती सांगतो किंवा एखाद्या गोष्टीबद्दल माहिती सांगतो, तीच गोष्ट तेच नाम पुन्हा पुन्हा आपण वापरत नाही, त्याच्याऐवजी सर्वनाम वापरतो. कारण नाम जर परत वापरत राहिलो आपण तर ती भाषा कानाला श्रवणीय वाटत नाही, कानाला ऐकायला गोड वाटत नाही, म्हणून तर या शब्दांच्या जाते. तसंच विशेषणाचं आहे, एखादी गोष्ट जर बराच वेळ लांबण लागलं की रटाळ होतं, मग ते ऐकवत नाही, म्हणून कमीत कमी शब्दात आपलं म्हणणं आपल्याला मांडता आलं पाहिजे. आणि त्याकरता ती भाषा तशा पद्धतीनं विकसित होत गेली आणि त्याकरता विशेषण लागतं. विशेषणाच्या योगानं एखाद्या गोष्टीची आपण कमीत कमी शब्दामध्ये माहिती सांगू शकतो. मग हे विशेषण काय करतं, तर ज्या जे नाम आहे त्या नामाबद्दल अधिकची ज्यादाची माहिती आपल्याला देतं, त्याला म्हणायचं विशेषण. विशेष माहिती, अधिक माहिती, ज्यादाची माहिती देतं त्याला काय म्हणतात? विशेषण. हे आपण इंग्रजी भाषेमध्ये सुद्धा पाहिलेले, इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात? ऍडजेक्टिव्ह. आता मग विशेषणाचे प्रकार कोणते आहेत मराठी भाषेतले? तर पहिला प्रकार आहे तो म्हणजे गुणवाचक विशेषण. याने काय केलेलं असतो, तर त्या वस्तूतला गुण दाखवलेला असतो. काय दाखवलेला असतो? त्या वस्तूतला गुण दाखवलेला असतो. उदाहरणार्थ पहा, मोठा वाडा. मोठा वाडा, मोठा या शब्दाने काय केला? वाडाचा गुण दाखवला. समजलं? शुभ्र ससा. शुभ्र ससा, शुभ्र या शब्दाने काय केलं? ससा या नामाचा गुण दाखवला. कळतंय? त्यानंतर सुंदर बाग. सुंदर बाग, सुंदर या शब्दाने काय दाखवलं? त्या याचा गुण दाखवला. अस्वच्छ, अस्वच्छ परिसर. अस्वच्छ परिसर, अस्वच्छ या शब्दाने काय केलं? परिसराचा गुण दाखवलं. या मोठा, शुभ्र, सुंदर, अस्वच्छ यांना म्हणतात गुणवाचक विशेषण. कारण या शब्दांनी त्या नामामधला काय दाखवलेला आहे? गुण दाखवलेला आहे, म्हणून त्याला म्हणायचं गुणवाचक विशेषण. समजलं? असे अनेक आहेत, असे अनेक शब्द आहेत. घाबरलेली मुलगी, सडलेला आंबा, पिकलेला आंबा, गोड केळी किंवा गोड आंबा, कडू कारले, असे अनेक आहेत. रंगांवरून आहेत, लाल ड्रेस, तिरंगी झेंडा, म्हणजे तिरंगी, तिरंगी हा काय? झेंड्याचं विशेषण आहे. त्यानंतर गुणवाचक विशेषण. दुसरं आहे संख्यावाचक विशेषण. हे तर सोपंच आहे, संख्यावाचक. संख्या आल्या की ते झालं संख्यावाचक विशेषण. मग ते कसं येतं पा, संख्या कशा येतात? दोन चार प्रकारे येतात संख्या. पाच मुले. काय? पाच मुले. पण कधी कधी आपण असं म्हणतो पा, दुप्पट, दुप्पट फळे, दुप्पट फळे. मग इथं दुप्पट हे सुद्धा काय झालं? संख्यावाचक विशेषणच आहे. अर्धी भाकरी. अर्धी भाकरी, इथे अर्धी हे सुद्धा काय आहे? संख्यावाचक विशेषणच आहे. येते लक्षात? जिथं अंक येतात किंवा अंक दर्शवणारे इतर अपूर्णांकी सुद्धा संख्या येतात त्याला काय म्हणतात? संख्यावाचक विशेषण असे म्हणतात. आता परत एकदा आपण इंग्लिशच्या ग्रामरला पाहिलं होतं तेच परत सांगते तुम्हाला. ही विशेषण नेहमी नामांना जोडून येतात, त्याच्या अगोदर किंवा नंतर येतात. आधी येतात त्याला आधी विशेषण म्हणतात, नंतर आलं तर त्याला विधी विशेषण असं म्हटलं जात. आणि तिसरा विशेषणाचा प्रकार आहे तो म्हणजे सार्वनामिक विशेषण. म्हणजे सर्व नाम विशेषण म्हणून वापरतात. हे तर फार गमतीच आहे. सर्व नामच काय?